मी पण बरेच दिवस घराच्या बाहेर पडलेली नाही, त्याच्यामुळे चला मीच ते मंडप घातलेला आहे आणि मला वाटतं देवी बसवलेली आहे. काय दिसतंय ना मस्त. सांगतो आमच्या मॅडम गरबा खूप छान नाचतात. आणि तुम्हाला मी सुकवलेली भाजी दाखवत्या. मला ना त्या मागे पण 2-3 वेळा फोन आलेला. पाणी तापत ठेवलंय म्हणजे कुणालचे बाबा इकडे पाणी मारतात आणि कुणाल मागच्या साईडला. तुम्हाला मी दाखवते. हा बघा कुणाल इथे मारतोय. कुणाल ते मशीनमधलं पाणी संपव आधी. हां संपलं मग ड्रेन करून टाक मध्ये परत हे नको व्हायला. पाणी कसं ते एक्स्ट्रा भरून ठेवावं लागतं ना, कारण लागणार ना आता हे पाणी वगैरे मारायला. आता निदान 8-10 दिवस तरी असं रोज सकाळ संध्याकाळचं पण मारायचा, कारण ऊन भरपूर आहे ना. म्हणून ते काका म्हणाले की 2दा पाणी मारा, नाही तर ते तळे जातात मग असं आहे ते. त्याच्यामुळे काल संध्याकाळी पण मारलं होतं, दिवसातनं 2दा. चला ह्यांचं चालू दे, तुम्हाला मी भागे आणि शेव दाखवते. दाखवायच्या आधी तुम्हाला आधी एक सांगते, हे जे सामान बघा पडलं आहे ना, सगळं जे काय कचरापेटी आहे ना, म्हणजे जे आपण वापरत नाही, जे बिनकामाचं आहे ते सगळं मी ना आज काढून टाकणार. म्हणजे आता नाही, ते मी संध्याकाळच्या वेळेस करणार आहे. हा बघ बाहेर आला बघ शेरू. खूप असं सामान आहे अडगळ असतं ना, जे नको असतं ते सगळं आपण जमा करून करून ठेवतो, वेळ नसतो साफ करायला त्याच्यामुळे. आणि हा भाग्या आता फिरून वगैरे आलेला आहे, तो अर्धा-पाऊण तास फिरून आलेला आहे आणि आत्ता इथे त्याला मग बांधून ठेवले, कारण शेरूला सोडलं आहे आता. हा बघा मातीस घेऊन, बघू ते काय केलं मातीसचं. तो हे बघ मातीस त्याने घेतला, ही बघा मातीस झाली मातीस. हे बघ शेरू मातीस घेऊन सगळी मातीची हे केलं. ची काट काट खायचं नाही. बघा बघू ते काय केलं तू. हे ह्याला ना काट्या बिट्या चावायची घाणेरडी सवय असते. छी दे तर आकर आकर. तू कर तू कर तू कर. हां निडे गंदे बच्चे. चला हे आता उचलू दे. हे असं ना शेरूचं आजचं नाही, हे नेहमीच आहे शेरूचा. हां जेव्हा त्याला मातीच दिसते ना सरळ घेतो चुलीजवळची पण, आणि हे अशी वाट लावून टाकतो मातीची. आणि माझं आता किचनमध्ये म्हणजे भांडी लावून घेतली. हे बघा थोडीशी लावायची बाकी आहेत. चहा पिऊन झालं आहे. सगळ्यात आधी नाश्ता बनवायचा आहे, कारण आम्हाला ना परत बाहेर पण जायचं आहे. बाहेर कुठे सांगते, सगळं आधी करून घेते आणि मग तुम्हाला मी सांगते. पाय पकडू काय नको उडी मार. खेळ उडी मार, खेळू उडी मार. ए शेऱ्या उडी मार. त्यांचं सकाळी खेळ सुबह हो गई मामू ते बोलतात. हा दुसरा बघ त्याला मारलाय तो. हा बघ कसा बघते. ह्याला नाही घेत बोलतो, मला नाही घेत बोलतो तो. चला बस बस दादा जमला. पाय पकडतो बघा कसा, पायावर हाताने पाय पकडतो पुढचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही ना तरळ्यात जायला निघालो आहे. आपलं जे बांधकाम चालू आहे ना, थोडंसं सामानाने कमी पडलं आहे, तर ते जाऊन ऑर्डर करायचं आहे. आणि दुसरी पण 2-3 कामं आहेत ती करायची. तो कुणाला आहे कुणाल, तर दोघांना लक्ष ठेवा. कारण तर कुणाला आणि कुणालच्या बाबांना पाठवणार होती, पण मी पण बरेच दिवस घराच्या बाहेर पडलेली नाही, त्याच्यामुळे चला मीच ते घरात छोटं मोठं काम करून घेतलं. म्हणजे नाश्त्यावर सगळं करून झालेलं आहे. जेवण करायचं बाकी आहे. आता वाजलेत मला वाटतं 9:15-9:30 झाले असतील. म्हणजे लगेच यायचे पटापट आणि मग आल्यावरती मी जेवण वगैरे करणार. चला निघूया पटकन. बॉटल ठेवली, दळण पण टाकायचं आहे चक्कीवर. कुणाल त्या दोघांना सोडा आता, तो कुई करायला लागला. बाहेर सोड नको, त्यांना घरात सोड. बाहेर आता उन्हातनं पाठवू नको. सगळ्यात मोठं काम माहिती आहे काय, CNG भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं काम आहे कुणालच्या बाबांचं, ते शेविंग वगैरे करायचं आहे. काय हा बुवाला का तू बुवा आजीला काय बुवाला काय तू नेते का सलून मध्ये धरून? नाही आज खरोखर आज जबरदस्ती मी घेऊन चाललेली आहे. त्यांना किती दिवस झाले म्हणजे, आणि जी ना घाणेरडी सवय आहे ही. आत्ता कसं नाही, मुंबईला असताना पण ते असेच करायचे. म्हणजे किती बाबा सांगितलं ना केस कापा दाढी करा, तरी पण ते करायचे नाही. आणि इथे गावी आल्यानंतर तर काय म्हणजे सांगायलाच नको, गाडी बघा किती हलते ती. तर ही त्यांची खूप जुनी वाईट सवय आहे ती. इथे काय जरूरत आहे, इथे कोण जरूरत असं नाही. मग त्यांना ती सवय झाली, त्यांना शेविंग वगैरे करायचं म्हटलं त्यांना कंटाळा येतो खूप. असं ते पहिल्यापासूनच आहे, त्याच्यामुळे मला आता माहिती आहे, पण तुम्हाला सर्वांना माहीत नाही म्हणून चला वाटतं तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट.
काय आता हिरो बनून फिरायला लागलो तर ऐकायला चालतं का? सांग मला, सांग तुला चालेल का? मला चालतं असं काय नाही. तुला मी बघा आज ड्रेस वगैरे सगळं नवीन घातलेलं आहे. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर घराच्या बाहेर पडते तर थोडंसं म्हटलं जरा गळ्याचं पण बघा थोडंसं चेंज केलंय. चेंज झाली, चेंज तर चांगलं आहे ना पाहिजे. मग तेच ना स्वतःसाठी पण थोडंसं हे करायचं असतं. पहिला CNG पेट्रोल पंपवर आज लाईन नाही. आम्ही की नाही आता कासारड्याला आलोय आणि तिथे ना मंडप घातलेला आहे आणि मला वाटतं देवी बसवलेली आहे. नवरात्री चालू आहे ना, जाऊन आहे ना पाया पडतो. ते बघा समोर जाऊया आपण आतमध्ये. लांबून ना नजर गेली माझी, त्यांना म्हणलं कुणाच्या म्हणत चला जाऊया आपण. मला वाटतं गरबा वगैरे असतं वाटतं इथे. आता बाजारात जायच्या निमित्ताने आलो पण झालं बघा देवीचं दर्शनाला. आणि माझी इच्छा होती जायचं, असं पूर्ण झाली इच्छा. असं हां लोकांसाठी चांगलं आहे. अच्छा हां चांगलं आहे चांगलं आहे. मग तुम्हाला मी थोडंसं दाखवते. सेल्फी पॉईंट केला वाटतं हे आमचं गाव कासारडे. सेल्फीसाठी हे खास केलेलं आहे. छान आहे. चला चला निघूया, आपले काम आहेत. चांगलं केलंय. पण माझी अशी खूप इच्छा होती पण म्हणजे नवरात्री पूर्वी आपण किती मजा करायचो की नाही मुंबईला असताना. इथं गावी आल्यापासून काहीच नाही. 9 दिवस गरबा वगैरे. अगदी नवरात्रीचं सांगतो, आमच्या मॅडम गरबा खूप छान नाचतात. खूप त्यांना आवड आहे गरब्याची. गरबा म्हणजे बोलतात ना जीव होतात जीव. आता काय लग्न झाल्यापासून नवऱ्याने थोडा दम देऊन कमी झाला. नाही असं काय नाही. इथे गावी आल्यापासून कमी झालं असं. नाहीतर मला अशी भरपूर आवड आहे गरब्याची वगैरे. आता इथे आपल्या काही गावी पण लांब आहे, आपण काय येऊ शकत नाही ना. मेन म्हणजे रात्रीचं कसं येणार, किती लांब आहे आपल्याला. आणि काय ते अर्धा 1 तासासाठी यायचं, 10-20 मिनिटात. आता गरबे 14-15 किलोमीटर प्रवास करून यायचो. आणि पूर्वीसारखा गरबा आता होत नाही. नाही काळोख पण आहे, एवढा अंधारात नाही यायचं म्हणजे रिस्की आहे ना, त्याच्यामुळे नाही मग असं. पण बरं वाटलं, खूप मन प्रसन्न झालं माझं. चला माझी इच्छा पूर्ण झाली एक. तर घरी बघा आलो आम्ही आताच. कपडे चेंज केले, जाम गरमी होत होती. सगळे कामं झाले पण एक काम मात्र झालेलं नाही. आज शनिवार ना, त्याच्यामुळे सलून सर्व बंद होते. कुणालच्या बाबांचं मेन जे काम होतं ना ते राहून गेलं. जाऊ दे आता, उद्या किंवा परवाला बघूया मग. आणि भाग्या आणि शेरू यांना सोडलं आता. आणि त्यांचा हा दंगा त्यांनी केलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा बघा ना, हा नुसता सरळ उडी मारूच आहे. हा बघा हां त्यांना सोडलं ना, आता नुसतं त्यांचं हे चालू आहे. आणि तिथे काकांचं काम बघा चालू आहे. आता ना काय करते, सगळ्यात आधी जेवण करायला घेते. कुठे गेले दोघं जण? इकडे शेरू. ते बघा जाम धिंगाणा केला आल्यावरती, जाम धिंगाणा केला दोघांनी. बसा खाली येता इथे. आता उन्हातनं बाहेर नका जाऊ. मला वाटतं 11 वाजलेत काहीतरी, म्हणजे लवकरच आलो आम्ही, जास्त थांबलोच नाही. फटाफट फक्त गरजेचं काम होतं ते केलं आणि पटकन निघून आलो. बसा खाली बेटा, खाली बसा खाली. कुकर लावून झालं आहे भाताचा. आज मसूरची आमटी करते, म्हणजे फक्त भात आणि मसूरची आमटी असा आजचा बेत आहे. आणि इथे संध्याकाळसाठी म्हणजे आता जेवण नाही ना दुपारला जास्त चांगलं असं, म्हणून हे साबुदाणे टाकले भिजत. साबुदाण्याची खिचडी बनवेन संध्याकाळी नाश्त्याला. कांदा चिरून ठेवला थोडासा. आणि सकाळी नाश्ता बनवला ना, त्याच कढईमध्ये आता पटकन फोडणी घालते. आज ना मॅक्रोनी केली होती कुणालच्या आवडीची. तर माझं आता एडिटिंग करून झालं आणि तुम्हाला मी सुकवलेली भाजी दाखवते. म्हणजे मागच्या वेळेस बघा तुम्हाला सुकवताना दाखवली होती. तुम्ही आता ओळखणार पण नाही कुठली भाजी कोणती आहे ती.
हे बघा ही दुधी आणि 2 मोठ्या दुधी आहे ना कापलेल्या, तेव्हा ही फक्त केवढीशी झाली ती. ह्या मिरच्या माहिती आहेत सगळ्यांना. आणि ही आहे पडवळ. 3 पडवळ सुकवलेल्या, तर एवढीशी पडवळ झालेली आहे बघा. आणि आता ही एकदम तयार झालेली आहे बघा, ओके एकदम. आणि ही आहे शिराळी म्हणजे दोडकी. हे पण भरपूर सुकवलेलं आहे. त्याचं सुकल्यानंतर ना एकदम कमी होऊन जातं. आता हे मी डब्यामध्ये भरून ठेवणार. आता काय आपल्याला परत सुकवायला लागणार नाही. मला वाटतं एक 5 ते 6 दिवस गेले, 5-6 दिवस गेले सुकवायला. आणि ते बघा नाही, आज शनिवार म्हणून दाढी आणि केसवर राहिली ना, मग आता घरात तरी करा. घरात ना लांब फिरू नको सगळीकडे. घरात आपल्या सगळं आहे सामान. ब्रश आहे, शेविंग क्रीम आहे, ब्लेड करणारी नाही, सगळं आहे, सगळं आहे. मी करू दाढी करणारी बघायची. सगळं सामान आहे. पण आळस, तुम्हाला बघा सकाळी सांगितलं ना, आळस खूप आळस नडतो. चला आता चला, केसांना कलर पण आणून ठेवलेला आहे. कुणाल घेऊन आलेला मुंबईला गेलो ना तेव्हा हेअर कलर डीमार्टमधनं, तो पण तसंच पडला आहे. करायचंच नाही. ही खरी सच्चाई आहे, सच्चाई तुम्हाला मी सांगते. चल वाग्या, चला चहा ठेवू ना. चला आता चहा ठेवते आणि नाश्ता बनवते. तर संध्याकाळचा चहा नाश्ता करून झाल्यानंतर हे जे आपलं सामान बघा बाहेर पडलं होतं ना, म्हणजे जिकडे तिकडे सगळं सामान पडलं होतं ते सर्व आवरायला घेतलं. म्हणजे जे सामान नको होतं ते सगळं काढून टाकलं. आणि जोडीला बघा कुणाल आणि मी, आम्ही 2घंच जण आहोत. तर कुणालच्या बाबांना अजिबात मध्ये घेतलं नाही, कारण त्यांना म्हणजे त्याची अजून एक सवय तुम्हाला मी सांगते की सगळं सामान आहे ना भरून ठेवायचं घरामध्ये. असं म्हणजे ते कामाचं नसेल ना तरी पण ते जमा करून ठेवायचं अडगळ. पण हे आम्हाला आवडत नाही, म्हणजे कुणाला नाही, मला ते जमत नाही. त्याच्यामुळे कुणाला सांगितलं की बाबाला अजिबात सांगू नको, आपण 2घंच जण सगळं करूया. आणि ते आम्ही करायला घेतलं. मागच्या पडवीमध्ये आपलं काम चालू होतं. कुणालचे बाबा तिथे उभं राहून सर्व काम म्हणजे लक्ष देऊन करून घेत होते. तुम्हाला एक गोष्ट मी सांगते, जेव्हापासून आपल्या घरात काम चालू झालेलं आहे त्यांनी म्हणजे स्वतः तिथं उभं राहून एक एक गोष्ट ना आत्ता करून घेतलेली आहे. ह्याच्या आधी जेव्हा काम चालू होतं ना घराचं, म्हणजे तेव्हा आम्ही दुर्लक्ष नाही म्हणणार, म्हणजे आम्ही आमच्याच कामामध्ये इतकी बिझी असायचं ना. म्हणजे कुणालच्या बाबा मुंबईला असं ते जास्त करून, त्याच्यामुळे काम चांगल्यापैकी झालेलं नव्हतं घराचं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या अडचणी ना इथे आलेल्या आहेत. आणि तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून किती घराचं काम आपल्या कच्चं राहिलेलं आहे, ते ह्याचमुळे. पण आत्ता ह्यावेळेस मात्र लक्ष देऊन सगळं काम आम्ही उभं राहून करून घेतलेलं आहे आणि एक एक गोष्ट सांगून करून घेतलेली आहे. तर इथे बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर आतल्या पडवीमध्ये म्हणजे आपल्या पुढच्या अंगणामध्ये जे काही सामान होतं ते सगळं हे केलं, आवरायला सुरुवात केलेली आहे. भाग्या शेरू गेले होते खेळायला. तर सकाळी कुणालचे बाबा तुम्हाला बघा म्हणाले की गरब्याची माझ्या बायकोला खूप हौस आहे म्हणून. खरंच आता ही नवरात्र चालू झालेली आहे ना, मला इतकं माझ्या मनाला वाईट वाटते ना. म्हणजे एवढी मी लहानाची मोठी झाली, नवरात्री म्हणजे माझं अगदी जीव. म्हणजे गरबा 9 दिवस मी नॉनस्टॉप गरबा खेळायची. पण आत्ता इथे गावी आल्यापासून ते सगळं बंद झालेलं आहे. इतकं जीवाला वाईट वाटत होतं माझ्या. पण आज देवीचं दर्शन झालं, म्हणजे अगदी बोलतात ना भरून पावले. जेव्हा मी त्या मंडप बघितलं म्हणजे आम्हाला असं वाटलं की काहीतरी म्हणजे मूर्ती वगैरे नाही, पण असंच पूजा वगैरे काहीतरी ठेवले असेल, साधं सिंपल असेल. पण जेव्हा देवीची मूर्ती मी बाहेरून बघितली आणि काय मला वाटलं काय माहीत नाही, त्यांना म्हटलं चला आपण जाऊया पाया पडायला. आणि गेलो आम्ही. म्हणजे होते ध्यानी मनी नसताना माझी इच्छा देवीने आज पूर्ण केली होती. म्हणतात ना की मनापासून कोणती आपण इच्छा केली का ती पूर्ण होते, म्हणून ते आज घडलं होतं माझ्या बाबतीत. पण कधी कधी असे जेव्हा सणवार येतात ना खूप वाईट वाटतं आम्हाला. आणि म्हणजे अगदी डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येतं, असं आमची अवस्था असते सणावाराची. पण नाही, आपण काही करू शकत नाही. तरी बघा वाघ्या शेरुबा खेळून आलेले आहेत. आणि बरंचसं काम ना माझं आवरून झालं होतं. घरातलं आतलं बाकी होतं करायचं. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस बघा हे सगळं होतं आहे. तुमच्याशी मी रुटीन संध्याकाळचं शेअर केलेलं आहे ह्याच्या आधीसुद्धा.
तर काम माझं बघा चालू होतं आणि तेवढ्यात रिया आली. बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की ताई रिया आता कुठं दिसत नाही. तर रिया की नाही रोज संध्याकाळी येते दूध घेऊन, बघा तुम्हाला बॉटल दिसते. पण काय असतं तेव्हा माझं शूटिंग झालेलं असतं आणि मग म्हटलं डबल शूटिंग म्हटलं कसं करायचं, ह्या गोष्टी सगळ्या असतात. ती पण तिच्या कामामध्ये बघा बिझी असते दिवसभर, म्हणजे जशी मी बिझी असते तशी ती पण बिझी असते. तर आता ते संध्याकाळी माझं शूटिंग आज चालू होतं त्याच्यामुळे आज कॅप्चर झाले ती. आणि मुलंसुद्धा काय असतं शाळेमध्ये बघा असतात. आता त्याची शाळेचा जो टायमिंग आहे मुलांचा तो चेंज झालेला आहे. ते आता मुलं मोठ्या शाळेमध्ये गेलेले, त्याच्यामुळे सकाळी जातात आणि संध्याकाळच्या वेळेस ते घरी येतात मुलं. आणि आठवड्यातनं एकदा त्यांना सुट्टी मिळते, ते पण त्या मुलींचा खेळण्यामध्ये जातो. ह्या सर्व गोष्टी त्याच्यामुळे नाही आता जास्त म्हणजे येणं जाणं असतं, पण शूटिंगमध्ये आता जास्त त्यांचं येणं जाणं होत नाही. ह्या सर्व गोष्टी आहेत. तर इथे गेले थोड्या वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि नंतर मग मी आतमध्ये गेले, म्हणजे घरामध्ये गेले आणि माझं सगळं काम चालू केलं होतं. म्हणजे किचनमधलं काम आहे, जेवण करायचं, पर घरातलं लादी पुसायची, बाथरूम धुवायचं बाकी होतं. म्हणजे सगळं जे काय काम होतं ते सगळं मी आवरून घेतलं. आणि सगळ्यात शेवटचं काम म्हणजे आवरून झाल्यानंतर मी हातपाय तर स्वच्छ धुवून घेतले. इतकी गरमी, बाप रे, प्रचंड गरमी. आणि सगळं आवरेपर्यंत 9 वाजले बरोबर. मग त्यात सगळं माझं काम झालं होतं, अगदी जेवण वगैरे पण करून झालं होतं. माझी ना एक इच्छा आहे की तुमच्याशी घराबद्दल थोडंसं शेअर करावं, म्हणजे घराचं बांधकाम करताना काय गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात हे शेअर करायचं. आजची ताजी बातमी सांगते ना. आजची ताजी बातमी अशी आहे की आत्ता थोडासा पाऊस पडून गेला आणि सगळं आमचं सामान जे घराच्या बाहेर ठेवलेलं होतं ते उचलायला आमची धावपळ झाली. सगळं धान्यावर सगळं बाहेर होतं, त्याच्यामुळे पटापट सगळं सामान उचललं आणि त्या आतमध्ये ठेवलं. आणि सामान आतमध्ये ठेवल्यानंतर पाऊस निघून गेला, पण सेफ्टीसाठी म्हणून आम्ही आतमध्ये ठेवलं, नको म्हटलं रात्री पडलं तर. आम्ही भिजलेलो आहोत सगळे. हा भिजले, आम्ही पूर्ण भिजलेली आहे मी. आणि आज पुरा दिवस आमचा बिझी गेला तिघांचा पण. हा बघा, हा बघा, बसा खाली, खाली बसा, खाली बस. आता फटका देणार एक. उद्याला होईल काम. हा उद्या ना आपलं काम होऊन जाईल घराचं. पण दिवस चांगला होता, बिझी गेला पण दिवस आहे ना खूप चांगला. आपण सकाळी कासारड्याला गेलो होते, देवीचं दर्शन झालं ना. माझ्याशी खूप इच्छा होती 2 दिवसापासून, मला असं वाटत होतं की नाही जावं जावं. इतकं म्हणजे होतात ना, कोणतंच प्लॅनिंग न करता अचानक मला झालं दर्शन. हे मात्र म्हणजे खूप चांगली गोष्ट झाली. त्याच्यामुळे मी पण दिवसभर आज खुश होते एकदम. म्हणजे काम होतं भरपूर, आता पण भरपूर असं काम केलं मी घरामध्ये, पण तो आनंद होता ना मनामध्ये, त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही, असं बरं वाटलं खूप. आणि आपलं पडवीचं काम सांगते झालंय, थोडंसंच बाकी आहे आणि चांगलं झालेलं आहे, व्यवस्थित छान दिसते आता पडवी पूर्वीपेक्षा. असं हे बघा दोघं जण कसे मस्ती करतात, त्यांना दोघांना आता भूक लागलेली आहे म्हणून त्यांच्याशी गडबड चालू आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर.